विधानसभा निवडणुका नोव्हेंबर महिन्यात होतील असं एक वक्तव्य काल मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे. आपल्याला काय वाटतं, तशी तयारी दिसते का निवडणूक आयोगाची किंवा काय? असं आहे की साधारणतः आपल्या विधानसभेची विविधच कधी संस्थे याचं काही लक्ष द्यावं लागेल. आणि ते जर बघितलं आपण तर व्यक्तीच्या मला खात्री नाही आहे, माझा अंदाज आहे की साधारणतः नोव्हेंबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत निवडणुकीची प्रक्रिया महाराष्ट्रातली संपू शकते. चर्चा केली नाही, म्हणजे कागलची जागा मी डिक्लेअर केली नाही. कागलचे जनतेनं संवेदितांना संधी द्यावी असं आव्हान त्यांना दिलेलं आहे. आता संवेदितांना संधी द्यावी हे सांगणं त्याचा अर्थ राष्ट्रवादीचे किंवा काँग्रेसचे ते अधिकृत उमेदवार आहे किंवा आमच्या आघाडीचे आहेत असं मी त्या ठिकाणी जाहीर केलेलं नाही. पण लोकांचा चेहरा बघून मला समज, मी ज्या सभेत भाषणाला उभं राहतो समोरच्या लोकांचा चेहरा, त्यांचे डोळे हे मला काही सांगतात. आता मी थोडं आहे निवडणुकीच्या राजकारणात थोडंच आणि त्यामुळे अनुभव आहे आणि त्या अनुभवामुळं मी कालच्या सभेला गेल्याच्यानंतर कागलकरांनी निर्णय घेतले दिसतं असं मला दिसत होतं. शेवटी लोकांच्या निर्णयाचा आदर करणं हा कुठल्याही राजकीय कार्यकर्त्याची जबाबदारी. अजून किती लाचार तुमच्या टार्गेट वरती आहे? कारण तुम्ही लाचारी चवले केला कागदाच्या. अजून किती टार्गेट आहेत तुमच्या पुढे? बघे असं आहे, अजून थोडा अवकाश आहे. साहेब निवडणूक आता जवळ जरी आल्या असल्या येत आहेत जवळ फास्ट होईल, पण अजूनही आमदार अपात्राचं हे आमदार अपात्राचं प्रकरण आपण ते आता येत्या जमा होणार काय होणार पुढे? कारण आता निवडणूक आपण लागत आहेत. आज काही मला मी काही फॉलो केली नाही ती केस आमची दुसरी सरकारची करत आहे, पण काहीतरी या आठवड्यात आहे असं वाचण्यात आलं होतं. हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.